आमचे बॉस आहेत म्हणा. सांग की हो का, ही आमची बॉस आहे इथं. त्याला ब्लॉक व्हायचे का बॉस मला? ही आमची बॉस आहे इथं. किती झालं तर पैसे कुणाला तर गेले, फक्त राहुलला फोन करा. हो का, इथं हे फक्त साईबाबा आहे का नाही, इथं नवीन टाकून घ्या पाहिजे. फक्त पट्टी ना? हा, कितीला पट्टी हे? कितीपर्यंत भेटेल? नंतर 200 रुपये कमी जाते. हे का? हॅलो फ्रेंड्स, आज जायचं आहे अहमदपूर. अहमदपूरला जायचा मुद्दा असा आहे की गाडी लईच खराब झालेली आहे. सर्व्हिसिंग दिवस केली नाही, चेन वाजू लागले आणि बघू काय होत आपली गाडी. यांनी कोण गाडी चालू, गाडी अशी शॉर्ट करत आहे. नेमकं गाडीला काय झालं हे माहित नाही. किकच जल्दी झाली. हो हो, की पहिल्या किकला गाडी जारी झालेली आहे. अजून पण तळ्याला पण नाही. गणपती मंदिर, हनुमान मंदिर आहे. काय म्हणालतास? चल प्रॅक्टिस आता झुरं केलं आपण आज दिवसभर किती करता बघायचं. चालते. पॅड टाकलाय बाबा, नवीन टाकले. ऑइल चेंज करून बघा, नाहीतर एअर गाडी झालेला ना. एअर काढायला अभी ते डिस्क ब्रेक चेंज करून एअर काढायला खायचे का पेट सोडणं हो का. किष्टी खाय भेटला हो का इकडे येऊन. महाराज कुठे गेले? महाराज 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 फोन पे बात कर रहे क्या? खाने में क्या है? महाराज की शॉप है, कभी भी आओ. महाराज एक अंडा पॅटीस द्या आणि ये गोड मधून काहीतरी द्या मला. चल टाका. है मस्का पाव 8 बजे. अच्छा वाला दे मेरे का. अजून एक द्या अंडा पॅटीस. महाराज ओके. काय करायचं? गाडीला पुढे नाही त्या आम्ही ह्याला चाला अहमदपूरला सर्व्हिसिंग करा गाडी. अहमदपूरला पुढे हा पार शिरोळच्या जवळ आलो. थांबेर तो आता मी गेलो पुढे पार. हो काय ऑटो शॉप मध्ये मेकॅनिक आमचे टेंडर आहेत. टेंडर होगा गट्टा चल रहा है. का हो काय राहुलचं दुकान आहे. हाय फ्रेंड्स म्हणतो गट्टा. आमचे बॉस आहेत म्हणा. सांग की हो का, ही आमची बॉस आहे इथं. त्याला ब्लॉक व्हायचे का बॉस मला? ही आमची बॉस आहे इथं. किती झालं तर पैसे कुणाला तर गेले, फक्त राहुलला फोन करा. हो का, इथं हे फक्त साईबाबा आहे का नाही. बाय बाय म्हणा काय बॉस आमचे. आमचे बॉस काय झाले की रस्ते तर म्हण की गट्या बाय बाय बाय. जाऊच लागते. होय उठतो. शिकालतो मी शिकालतो.
कुठं जाते टाईल परचेस आहे आला शोरूम होंडा शोरूम इथंच गाडी घेतली आम्ही इथेच गाडी घेतलं गाडी इथं घेतली जा रे विचार ॲक्टिवा 6 गाडी काय झाले सांगून घेतील गाडीचं काय झाले भैया बघा की काय झाले सांगतो आम्हाला कंडिशन काय वाटले हो का हे टप्पर निघाले हो का हो का हे लॉक तुटले त्याचे ब्रेक लायनर गेले तर त्याला काढून डबल बसवायचं बरं त्या लई वाजाले ते डबल ते काय झाले ते बघा त्यात नटलेले आणि इंजन ऑइल चेंज करा आणि ड्रम हे ब्रेक लागणार आले ब्रेक लायनर गेलेत आणि डिस्क ब्रेक आहे का नाही ती घासाली एअर काढा वाटलं बघा बघून घ्या तुम्ही आणि आम्हाला कॉल करा किती वेळ लागला तो चक्कर चाय दे रे बॅटरी नाही बॅटरी आहे सेल्फ होत आहे जास्त नंतर लो झालं नवीनच आहे नवीन आहे युनिकॉर्न पांढरी लाईट आली त्याला पांढरी लाईट आली असला डिस्प्ले आला ह्याला थोडं भारी दिसणार आहे नवीन गाडीचा श्याम पण हां उगाच मजाक आहे का नाही बघला राहण्या काय झाले नेमकं कळालं नॉर्मल आहेत की हे बघायचं लॉकचं बघा बरं हे तर नवीन भेटत असलं तर हे तर नवीन टाकून घ्या पाहिजे फक्त पट्टी ना हां कितीला पट्टी हे कितीपर्यंत नंतर 200 रुपये हे का चालतंय बघा हे भेटत तरी टाकून तुमचा नंबर देऊन हां किती वेळ लागेल अजून आम्हाला पॅड बी टाकायचं नवीन बदललेला नवीनच बरं ठीक आहे राह ना ते काय तेवढं काय नाही ती ऑइल गळाले कसं का त्याची पॅकिंग दिली गाडी गरम झाली ना हे तर मी नवीन टाकलो बघा हे ह्याच्यामधले आहेत का नाही ही अख्खा गटा नवीन टाकलो मी नवीन टाकले त्याला हे संपूर्ण गटा आहे का नवीन टाकलेला आहे ते बघा ऑइल चांगलं आहे का मला सांग किती वाजेपर्यंत तुम्हाला जेवायला सुट्टी बघा की थोडं बरं 3-4 वाजता आमची जल्दी घ्या आमची जवळ घ्या म्हणलं जरा पटकन चला आता घरला जाऊ आपण घरी जाऊन बसत आता काय करावं आता चला आता चला पटकन मामा चला आम्ही शोरूमकडे जाऊन येतो हा चला आता इथली आता ही गाडी घेऊन जावं लागेल आपल्याला शोरूमला आता ते चल रे बा पटकन चल हा सांगितलं की दुसरं बी सांगायला लागेल की आता बाजारला काहीतरी गाडी दिसत आहे आपली परंतु इथे पटपट काम करत नाही तो असंच असतं एक शोरूमचं इथे बसले वाढव झालं खूप काय आमची गाडी इथून दिसायला फक्त मध्ये का जाऊ दे आलेत आपल्याला पूर्ण विचारू का मग पूर्ण नका आपल्याला फक्त का पूर्णच टाकावं लागेल तुम्हाला टाकावं लागेल तर कधी बी का तरी पूर्ण खाची तुटलेत ना खाची जे आहेत ना याला म्हणाला हे ओरिजिनल कंपनीचं आहे ही ठेवा हे सट हे मधलं हे राहू द्या ओरिजिनलच आहे पण याची जी क्लिप आहेत ना आतमध्ये तुटलेले आहेत ना ही तुम्हाला काढून राहत्या काढलं होतं तुम्ही चालते बघा दुसरं आता काय आहे
त्याला मग लागते म्हणायचं त्याला लॉक तुटलेत का मग आता जर नवीन टाकायचं गेलो की बघ कसलं कडक आहे की दिसाले का काळं झरा आहे आणि नव्याचं बघ कसं आलं का पातळ आले या गाडीला त्या गाडीला नाही त्याला हे करू काढू आणि असं चिटकूत म्हणाला असली लबर हे लबर आहे का नाही भाई असं लबर चिटकवतो ते तर आहे अजून काय केलं आपल्या गाडीचं आणि सर्व्हिसिंगला किती येतं बरं तिथं आम्ही बघा जवळपूरच्या हडवलती जवळपूर तुम्ही कुठल्या नाही ना जळकोट लोहा तिकडं तुम्हाला शोरूम असतील की मग मोबाईलवरून पाठवायचं त्याला डायरेक्ट किती झालं बिल माहिती आहे का हा गाईज आपल्या इथंच ब्लॉग संपलेला आहे असे नवीन ब्लॉग येणार आहेत आपल्या चॅनलवर ऋषी ब्लॉगवर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून घ्या धन्यवाद भेटूया